मान. अरे लाजतो. आता कुणालचे बाबा किती सिक्सर. बापरे किती खोल गेले पाणी बघा. नाही काय बिस्किट देतो नंतर तुला. दादा काय काय ते तेरा नको देऊ काय खायला. कुणाला तेरा नको देऊ काय. जरा थोडंसं ते नावाला तो गोड लई खाईल. काय करते. आमच्याकडे गेली आहे नाश्त्याची तयारी चालू आहे. सकाळचा नाश्ता चपाती भाजी. आजी काय करते. आजी खाते दवा खाते. 9 वाजत ना सकाळचे. हा 9 वाजून गेले 10 वाजले. 10 वाजले मग तुला जर आता तुला हा येतो. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. 11:30 वाजले सकाळचे. आता मी ते मागच्या दारात बसले. एवढं त्याला व्हिडिओला सुरुवात करूया. तुमच्याशी बोलते थोडंसं. भरपूर आवाज आहे ना, बॅकग्राऊंडला खूप आवाज असतो. त्याच्यामुळे आता इथे एक साईडला आली. तर मी आता विचार करते का भरपूर आवाज असेल ना तर कदाचित मला व्हॉइस ओव्हर करावा लागेल. जे मी कधी केलेलं नाही आहे, जास्त मला जमत नाही अजून, पण प्रयत्न करीन. काही नाही, आज थोडासा आराम. खरं म्हणतं तर बाहेर जायचं होतं. लग्न आहे चुलत बहिणीच्या घरी. म्हणजे आज नाही आहे लग्न, उद्याला आहे. आज हळद होती. तर आमची जी भावजं आहे ना ती गेलेली आहे. तिला म्हणून तू जा घरातलं, कारण मागचं पण असतं काम. तर हे आमचं चाललेलं आहे घरात. तर चला आता थोड्या वेळाने विचार करते. रानात पण जायचं आहे. बघू आता पुढचं काय, अजून काय प्लॅनिंग केलेलं नाही आहे. जसं जमेल तसं राहायचं आज असं. माग्या शेरून दोघं पण नाश्तावारी करून झोपले. ते नंतरला उठले ना का दाखवते तुम्हाला. चला पटापट थोडंसं काम बाकी आहे ते करून घेते घरातलं. हॅलो जेवायला चल. चल लवकर. हा जेवायला चल. फॅन नव्हतं ना, गरमी होते इथे. फॅन काय नाही. मांडी घालून आरो जेवायचं. आरव जेवण भरवणार नाही, हाताने खायचं. ही गोष्ट आरवची विषय बाहेर बसतात. कोणते मॅडम कॅमेरा दे. मॅडम फोन दे. तू पण तुला डिश नाही काय त्याला. तो छोटा बाबू आहे ना, म्हणून त्याला छोट्या डिश मध्ये दिलं. हे घ्या. काय लहान आहे काय सांग रे. काय बिंदास. काका भरवतात. काका लेने का खाने का और मस्त होने का क्या बात. त्याला म्हटलं मी भरवते तर नको बोलतो. आत्याने भरवलेलं चालत नाही ना. आता काका भरवतात बघा. काका भरवू दे. काय रे आरव, काका भरू दे. नको, तो आज गुड बॉय झाला. स्वतःच्या हाताने जेवणार आहे. जेवू दे स्वतःच्या हाताने जेवू दे. ते दोघं का उडी मारतात वाघ्या आणि शेरू. तुम्ही जेवायला बसलेत मी इथं मुंबईचं. अच्छा, पण त्याला ते दिलंय ना. ताक थोडं पिण्याला पुसता नाही, ताकद द्यायचं. त्यांनी कालपासून ना खूप नॉनव्हेज वगैरे खाल्लेलं आहे. त्याच्यामुळे आत्ताना ताप हे घ्यायचं ताटात. जेवा चला. संध्याकाळी कुठे फिरायला जायचं आहे काय. बघूया. मस्त जेवण मी बनवले आज. मी आत्याने डाळ बनवले बघ. तुला आज आवडणार बघ. अजून घे. हा जेवत नाही हो आमचा ना आरो बघा किती बारीक आहे ना. जेवायला मागत नाही तो. पण जरा गोड बोलून बोलून त्याला भरवतोय. मम्मी नाही ना आज ना, जरा वर कर मान. अरे लाजतो.
लाडका भाचा आहे तो आमचा. हळू का बाबू, चावून का, चावून चावून का, चावून चावून. डाळ दे चल तुला. हा चला जेवतो आता आम्ही. अरे आता माझा चष्मा फुटला होता. आता माझा चष्मा फुटला होता की नाही. लागेल बॉल. हा हा हा. आता कुणालचे बाबा किती सिक्सर. संध्याकाळची वेळ आहे, क्रिकेट चालू आहे. क्रिकेट. ए आरव काका बघ कसा मॅच खेळतो बघ. आरव आऊट झाला. शुभ्रा सई बरोबर आहे. हा आजू ह्याला येत नाही. ह्याला येतच नाही. क्रिकेट चालू आहे. थोडा वेळ बसली. माझं की नाही एडिटिंग बाकी आहे. व्हॉइस ओव्हर करावं लागणार आहे कारण काल जे शूटिंग केलं आहे त्यात प्रचंड आवाज येतो आहे बॅकग्राऊंडला. त्याच्यामुळे मी आता इथे येऊन बसते. घरामध्ये पण प्रयत्न केला पण नाही होत आहे, खूप आवाज आहे. ही ना इथे ना विहीर आहे. ते विहिरीच्या इथे बघा इथे जागा आहे. तुम्हाला मी विहीर दाखवते. भरपूर पालापाचोळा पडला तर दिसणार पण नाही काय. हे बघा बापरे किती खोल गेले पाणी बघा. आता हे डायरेक्ट ना मोटर टाकलेलं त्याच्यामुळे बटन दाबलं का पाणी मोटरनी. आणि हा बघा रहाट तुटलं आहे. ते पण पहिला आम्ही मोटर नव्हती ना त्यामुळे असं ओढून काढायचं पाणी. चला माझं मी ना एडिटिंगचं काम करून घेते. इथे बसते. ते बघा समोर क्रिकेट चालू आहे ना. तर माझं एडिटिंगचं काम बघा कंप्लीट झालं. ही जागा बेस्ट आहे. त्याच्यामुळे मला आता व्हॉइस ओव्हर करावं लागेल. तर ही जागा मी आता नक्की केलेली आहे. तुम्हाला एक गोष्ट दाखवते. कुणाला बघा आता मॅच खेळतो आहे, क्रिकेट खेळतो आहे. त्याला असं आजीकडे आलं ना त्याला खूप आवडतं म्हणजे इकडे यायला. अगदी तयार असतो तो. आणि अजून एक गोष्ट, तुम्ही सर्वजण इतकं प्रेम करताय, माझे वेडेवाकडे व्हिडिओ इतक्या आवडीने बघताय. खूप जणांच्या ताईंच्या कमेंट असतात. खूप आनंद होतो हे सर्व वाचून. आता कोण कपडे धुतो संध्याकाळच्या वेळेस ग. हे हळू मारा रे बॉल. डायरेक्ट नीट लागला कुणाल. हो ना. हे हळू मार. मग कोणाला बॉल लागेल ना त्याला ठेवून द्या. क्रिकेट इथे क्रिकेटचा बॉल ना लागतोय. आरव आपले वाघ्या आणि शेरू कुठे आहेत दाखव. आरव आमचा वाघ्या आणि शेरूचा पाठी राखाय. कुठे आहेत कुठे आहेत. हा बघा शेरू आणि वाघ्या कुठे आहे. आणि तुम्ही का पळता. तुम्ही घाबरता.
काय नाही करत तो, नाही चावत तो, मस्त होतो. कुठे गेला शेवा शेरू? भाग्या कुठे? भाग्या हा विघ्नेश. भाग्या हा बघा. किती आवाज आहे बघ. हा किती आवाज. बापरे. लागला बॉल का त्यांना? शुभ्राच्या आजीला बॉल लागला माहितीये काय? ह्याने मारला. हा यांची मस्ती. जोश मध्ये हा बघा. भाग्या पण बघा कसं जोश मध्ये एकदम. काल एकदम सायलेंट होते, आज बघ. अरे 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 ए तू दादा आहेस ना त्यांचा, आरव दादा. तू सवा सांभाळ. अरे मस्ती नाही करायची. सोड दे ना भाग्या, सोड. हे बघा शेरू गाडी फाड नको बाबा. टाइम नाही मला ॲब्रो करायला. टाइम नाही काय सकाळी सकाळी जाताना ती भेटली ना तिथे उभ्या. तर काल की नाही मला एडिटिंगला वेळ नाही मिळाला म्हणून व्हिडिओ अपलोड करायचा राहून गेला. म्हटलं आज तरी वेळ मिळतोय का. म्हणजे शूटिंग केलं होतं पण इतका आवाज ना सगळ्यांचा, त्याच्यामुळे एडिटिंग करायला कसं वेगळं म्हणजे वेळ भरात लागतो आणि व्हॉईसवर करायला परत वेगळा वेळ लागतो. त्याच्यामुळे डबल वेळ जात होता. काल मला अजिबात वेळ मिळाला नाही. म्हटलं आज तरी मिळतं का, पण घेतलं मी आता करायला. तर बघू म्हटलं तुमच्यापर्यंत पोचतोय का व्हिडिओ. तर त्या दिवशी की नाही सकाळी हळद होती. सकाळी काही जायला जमलं नाही, तर म्हटलं संध्याकाळी तरी आपण जाऊया. तर तीच आमची तयारी चालली होती. हळदीला जायचं होतं. तर तो व्हिडिओ कदाचित तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर तेच सगळी आमची चर्चा चालली होती. आणि समोर तुम्हाला दिसतं आई म्हणजे केस विंचरते. तर दापोलीला गेल्यानंतर हे केस विंचरण्याचं काम असतं ना, ते आईकडंच असते. म्हणजे दोन्ही वेळ पण तीच करते आणि मला पण ते बरं वाटतं खूप. असं डोक्यावरनं हात फिरतो ना, खूप आनंद मिळतो. तर असो. तर दुसऱ्या दिवशी सकाळी की नाही लग्न होतं. तर आमचं पण तेच विचार चालला होता, साडी कोणती नेसायची, दागिने हे ह्याविषयी सगळ्या चर्चा रंगल्या होत्या. आणि जेवणाचा आज आराम होता, कारण तुम्हाला म्हणाले मी हळदीला आम्हाला जायचं होतं. 8च्या दरम्यान आम्ही निघणार होतो. त्याच्यामुळे निवांत होतं सर्व. तर मैत्रिणींनो, जे काही तुमचे शेअर करते छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडेल अशी अपेक्षा मी व्यक्त करते. आणि आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.